डे 18 श्रीराम। ओम नमो जी गणनायका सर्वसिद्धी फलदायका अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा आता वंदीन वेद माता श्री शारदा ब्रह्मसुता शब्दमूळ वागदेवता महामाया आता सद्गुरु वर्णवेना जेथे माया स्पर्शो सकेना ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे आता वंदीन सज्जन जे परमार्थाचे अधिष्ठान जयाचेची गुह्य ज्ञान प्रगटे जनी आता वंदू श्रोते जन भक्त ज्ञानी संत सज्जन विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी आता वंदू कवीश्वर जे शब्द सृष्टीचे ईश्वर ना तरी हे परमेश्वर वेदावतारी आता वंदू सकळ सभा जये सभेशी मुक्ती सुलभा जेथे स्वये जगदीश उभा तिष्ठ तू भरे आता स्तौ हा परमार्थ जो साधकांचा निज स्वार्थ ना तरी समर्थामध्ये समर्थ योग हा धन्य धन्य हा नरदेहो येथील अपूर्वता पाहो जो जो की जे परमार्थ लाहो तो पावे सिद्धी ते जय जय रघुवीर समर्थ। समर्थ स्तुती। समर्थांनी विपुल ग्रंथ रचना केली। करुणाष्टके, अभंग, पदे, स्तोत्रे, आरत्या, सवाया, सगुण निर्गुण ध्याने, मानस पूजा, मानपंचक, अंतर्भाव, ललिते असे अनेक प्रकारचे वाङ्मय निर्माण केले। शिवाय ग्रंथराज दासबोध, मनाचे श्लोक व आत्माराम हे त्यांनी रचलेले प्रमुख ग्रंथ आहेत। ते श्रीमुखाने सांगत व सदशिष्य ते लिहून घेत असे। जय जय रघुवीर समर्थ। दासबोध विचार। समर्थ म्हणतात, ऐसी गृहांची स्थिती मिथ्या आली आत्मप्रचिती। जन्म 2 दिसांची वस्ती कोठे तरी करावी 1 10 50। देह म्हणजे जीवात्म्याचे घर आहे। एक क्षण जन्माचा आणि दुसरा क्षण मरणाचा। मधली वस्ती कुठेतरी कुठल्या तरी घरात देहात करावी। पण देहासक्ती बाळगावी हे कितपत योग्य आहे? जितक्या योनीत जन्म घेऊ आणि मरण पावू प्रत्येक वेळी तो देह आपलाच आहे ही मिथ्या देहममत्व बुद्धी फसवणुकीची आहे असे समर्थ अनेक उदाहरणे देऊन नीट समजावून सांगतात। देहाविषयी मिथ्या देहाभिमान दूर व्हावा हाच त्यामागचा उद्देश आहे। श्रीराम। प्रश्नमंजुषा। कालची उत्तरे। नाशिक पंचवटी क्षेत्र ही समर्थांची तपोभूमी होय। मनुष्य देहास माया बंधन घालू शकत नाही। श्रीमद भगवद्गीतेतील अक्षर ब्रह्मयोग हा 8वा अध्याय आहे। आजचे प्रश्न। समर्थांची प्रमुख रचना कोणती? मिथ्या आत्मप्रचिती कोणती आहे? श्रीमद भगवद्गीतेतील 9व्या अध्यायाला काय नाव दिले आहे? शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा। जय जय रघुवीर समर्थ।